नमस्कार. अर्चना सिंपल किचन रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुरमईचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. पण त्याआधी आपण माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आज आपण सुरमईचा रस्सा बघणार आहोत. त्यासाठी मी ह्या सुरमईच्या तोकड्या स्वच्छ साफ करून धुवून घेतलेल्या आहेत. मीठ, हळद, कोकणी मसाला, कोकम, तेल आणि फोडणीसाठी लसूण चेचून घेतलेला आहे. सुरमईच्या रश्श्याच्या वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा एक कांदा घेतला आहे मी, अर्धा इंच आलं घेतलं आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 1 टोमॅटो कापून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाली आहे, आपण तेल घालून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण लसूण घालून परतून घेऊया. लसूण आपला लाल झालेला आहे. आता आपण हे वाटण्यासाठी साहित्य दाखवलं होतं तो मसाला घालून घेऊया. मसाला आपण 2 मिनिटं चांगला परतून घेऊया. पाव चमचा हळद घालूया. दोन चमचे कोकणी मसाला घातलाय. आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. आपण आता आपल्याला जेवढा आहो तेवढं पाणी घालून घेऊया. आपल्याला जेवढा पातळ घट्ट रस्सा हवा असेल तसं पाणी ॲड करा. दोन 3 कोकम घालूया. घातल्यात. चवीप्रमाणे मीठ घालूया. रसाला उकळी येऊ दे. रशाला आपल्या आता उकळी आलेली आहे.
त्याच्यामध्ये आपण या तुकड्या सोडून घेऊया. आणि 5 मिनटं चांगला रस्सा शिजवून घेऊया. रस्सा आपला 5 मिनटं चांगला शिजलेला आहे. तो आपण आता बाउलमध्ये सर्व करूया. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अशाच अनेक नवीन रेसिपीजसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.